तर बाबा असं म्हणायचे की गेल्या जन्मीचे ऋणानुबंध असल्याशिवाय शिवणी सुद्धा आपल्या पायाशी येत नाही. तर हे खरं आहे कि जिंदगी किसी की मोहताज नहीं होती, जिंदगी किसी की मोहताज नहीं होती और रिश्तों में कोई जज्बात नहीं होती. कुछ तो ख्याल आया होगा उसके मन में, वरना आज आपसे यूं मुलाकात नहीं होती. तर हे सगळं असं असतं बघा. आणि सद्यस्थिती अशी आहे, गेल्या एक 3-4 महिन्यापासून आपण सगळेच एका अभूतपूर्व अशा परिस्थितीतनं पास होतो आहोत. एखादी अद्भुतिका, एका सिनेमाच्या पडद्यावर स्टीव्हन स्पिलबर्गची एखादी फॅन्टसी आपण बघत असतो ना, ज्युरासिक पार्क वगैरे, असं काहीतरी सगळं चाललंय आणि आपण त्या अद्भुतिकेचा एक भाग बनून गेलेलो आहोत. सगळं जग ठप्प झालंय. जास्त नाही, पण एक 3-4 महिन्यांपूर्वी आपल्याला जर कोणी सांगितलं असतं की असं काहीतरी घडणार आहे, कोरोना नावाचा कोणतरी अदृश्य असं काहीतरी एक व्हायरस व्हायरस म्हणू आपण, असं अवतरणार आहे, तो सगळं जग बंद करणार आहे, घड्याळ ठप्प करणार आहे, तिथे घड्याळाचे काटे थांबणार आहेत, विमान हँगरमध्ये थांबतील, बसेस, रेल्वे सेवा सगळं आहे तिथे ठप्प होईल. 3-4 महिन्यापूर्वी असं आपल्याला कोणी सांगितलं असतं तर आपण त्याला वेड्यात काढला असता. पण आता असं घडतंय, आपल्या डोळ्यादेखत घडतंय. आणि या अद्भुतिकेचा, या रोमांचकारी अशा या भयपटाचा, या चित्रपटाचा आपण सगळे एक भाग बनून गेलेलो आहोत. आपलं काम एवढंच आहे की या आपत्तीत आपण गडबडून न जाणं आणि शांतपणे त्याला सामोरं जाणं. आपल्या भोवती गुरुकृपेचा एक औरा आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपली साधना आहे. माझा मुलगा 21 वर्षाचा आहे. तो मला, त्याचा जन्मच गुरुकृपाशी आशीर्वादाने झालेला आहे. तो मला म्हणतो, बाबा गुरुकृपा म्हणजे काय? त्याने आयुष्यात कधी दुःख बघितलीच नाही, तो सुखातच जन्माला आला. मी त्याला म्हणतो की तुझा बाबा सकाळी बाहेर पडतो आणि 3-4 दिवसानंतर सही सलामत घरी परत येतो, यालाच गुरुकृपा आहे असं म्हणतात. साईबाबा असं म्हणतात की तुमचा मी भार वाईन सर्वथा, नवे हे अन्यथा वचन माझे. माणूस दुःखी का होतो माहितीये? कर्माच्या फेऱ्यात माणूस दुःखी होतो. म्हणून आपल्याला कर्म विमोचन, वंश विमोचन सांगितलेलं आहे. हा जन्म आपल्याला कर्म परत्वे मिळालेला आहे. पुढचा जन्म आपल्याला कार्य परत्वे मिळाला पाहिजे, काहीतरी करण्यासाठी मिळाला पाहिजे. आणि त्याचा पुढचा जन्म जो आहे हा आपल्याला कारण परत्वे मिळाला पाहिजे. तुम्हाला सांगतो, साधारणपणे ह्युमन टेंडन्सी अशी असते की माणसाचं मन निगेटिव्हिटीकडे लवकर ओढ घेतं. आपल्या मनात एक चमत्कारिक फिल्टर बसवलेला आहे आणि आपण त्यातून वाईट तेवढं गाळून घेतो. ही नॅचरल टेंडन्सी आहे. आणि जे चांगलं आहे ते टाकून देतो. म्हणजे बघा, लहान मुलांना मी जनरल सांगतो, लहान मुलं शिव्या पटकन पिकअप करतात. ओंकार साधना त्यांना शिकवावी लागते. कॉलेजमध्ये गेली मुलं की त्यांना गुटखा खाय शिकवायला लागत नाही, दूध पिये सांगायला लागतं आईला. आणि अदरवाईज सुद्धा जे निगेटिव्ह आहे त्याचीच बातमी बनते ना. मी असं म्हणतात की माणसाला कुत्रा चावला तर ती बातमी नव्हे, कुत्र्याला माणूस चावला तर ती बातमी असते. म्हणजे त्यांचं लग्न झालं आणि ते सुखाने नांदू लागले याची बातमी होत नाही, त्यांची गोष्ट तिथे संपते. पेपरवाल्यांकरता किंवा चॅनेलवाल्यांकरता त्यांची भांडणं होतात, तो तिला मारहाण करतो याची बातमी होते. मला हे सांगायचं आहे की तुमच्या मनातल्या नकारात्मकतेला पूर्णपणे दूर ठेवा. कोरोना नावाच्या व्हायरसने अख्ख्या जगाला लॉकडाऊन केलंय, पण त्याच्या कितीतरी आधीपासून निगेटिव्ह ऍटिट्यूड नावाचा हा जो व्हायरस आहे तो आपल्याला आतून पोखरतोय. आपण काय करू शकतो? आपण हे टाळू शकतो का? बरं, आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर माझ्यासमोर चॅट बॉक्स ओपन आहे, आपण मला विचारू शकता. आपला संवाद मला इथे दिसतोय आणि मला शक्य तेवढं आपल्या शंकांचं निरसन करत जाईल. मला समोर चॅट बॉक्स दिसतोय, कोणाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. मग आपण काय करायचं? आपण आपली विचार करण्याची पद्धती बदलायची. आपण लॉकडाऊन टाळू शकतो का? नाही टाळू शकत. पहिला प्रश्न. विषय नाही संपला, पहिला प्रश्न संपला. दुसरा प्रश्न, आपण त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शकतो का? निश्चितच खूप काही चांगलं करण्यासारखं आहे. माझा मुलगा जेव्हा पहिला लॉकडाऊन जाहीर झाला ना 21 दिवसांचा, ते 8 दिवसानंतर माझा मुलगा म्हणाला, बाबा मी आता पकलो, कंटाळा आला मला, हे काय चाललंय? मी काय केलं, त्याच्या हातामध्ये माझी जन्मठेप नावाचं सावरकरांचं पुस्तक ठेवलं.
मी त्याला म्हटले पुस्तक वाच. 27-28 वर्षांचा बॅरिस्टर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून मातृभूमीपासून 5,000 किलोमीटर वरती दूर एका निर्जन बेटावरती अंदमानात शिक्षा भोगत होता. 10x6च्या कोठडीत लादीवरती फरशीवरती झोपत होता. तिथे तुझ्यासाठी एसी आहे, तुझ्यासाठी वरती पंखा गरगरतोय, गाद्या गिरद्या आहेत, सगळं आहे तुझ्यासाठी. टीव्ही चालू आहे, हातात नेट आहे, मोबाईल आहे, चॅट आहे, आई नवीन नवीन डिशेस करून खायला काढतोय. तो जो बॅरिस्टर होता तो दिवसाला 15 पाऊंड त्याला तेल काढावं लागायचं. जो कोलू बैलांच्या मानेवरती ठेवला जातो तो त्याच्या मानेवर, त्याच्या कृश देहावरती ठेवला जात होता. शरीरात आजाराने घर केलं होतं, त्याला अमांश होता, त्याला ब्रॉन्कायटिसचा त्रास होता. आणि अशा परिस्थितीत 1 नाही 2 नाही 11 वर्ष त्याने तिथे पिसवा रक्त फोडून खात होत्या. 11 वर्ष त्याने तिथे काढली. तुम्ही जोपर्यंत दुःखाला भेटत नाही तोपर्यंत सुख म्हणजे काय तुम्हाला कळत नाही. नेल्सन मंडेला 1961 साली त्यांना अटक झाली आणि 1989 पर्यंत, कल्पना करा, 28 वर्ष हा माणूस स्वातंत्र्यात पारतंत्र्यात होता. खाणीवरती त्याला काम करत होता, त्याला लेबर सारखं कामाला आणतो. पुढे सुटून आला म्हातारपणात, म्हातारा होऊन सुटून आला. अख्खं तारुण्य त्याचं तुरुंगात गेलं. ही माणसं कुठे आणि आपण चैनीत असलेली माणसं कुठे? दुःखाला नाकारू नका, दुःख तुम्हाला जगायला शिकवतात. जोपर्यंत तुम्ही दुःख बघत नाही तोपर्यंत तुम्हाला सुखाची चव कळत नाही. मित्रहो, या पायरीवरती 37 वर्षांपूर्वी आलो होतो. मला अजूनही तो दिवस आठवतोय. मला वाटतं 9 सप्टेंबर 1983. त्यावेळी मी फक्त 19 वर्षांचा होतो. चारी बाजूने दुःखाने गांजला गेलो होतो. फॅमिली सगळी विस्कटली होती. अध्यात्माकडे वळण्याचं ते वय नव्हतं, पण कसा कोण जाणे, माझं पूर्वसुकृत म्हणून या पायरीवरती येऊन पोचलो. आणि तिथून आज 37 वर्ष हा प्रवास सुरू आहे. साईबाबा असं म्हणतात, मी अगोदरच म्हणालो की गेल्या जन्मीचं ऋणानुबंध असल्याशिवाय कुणी येथे येत नाही या पायरीवरती. आपण सगळे भाग्यवान आहोत आणि या गुरुकृपेने बांधले गेलेलो आहोत. आपण किती भाग्यवान आहोत बघा. खरं म्हणजे मी बोलतोय ना, मी बोलत नाहीच आहे. माझ्या मुखातनं मला कोणीतरी तिकडचा धनी तिथे बसलाय बघा माझ्या मागे, तो बोलता करतोय मला. मी करतोय याचं नाव प्रपंच आणि माझ्याकडून तो करवून घेतोय याचं नाव परमार्थ. प्रपंच हा परमार्थ जाहला, व्यवहार हा शांतीने भरला, असं बाळेकोंदरी महाराजांनी लिहून ठेवलंय. तर हे अहंकाराला ज्या क्षणी तुमच्या मनातनं काढून टाकाल ना, त्या क्षणी आयुष्यभर सुंदर होईल बघा. 2 चीजें आदमी को आदमी से तोड़ती है, एक उसका अहम और दूसरा उसका वहम. एक उसका अहम और दूसरा उसका वहम. माणसामध्ये भिंती उभ्या राहतात, पती आणि पत्नी यांच्यामध्ये. इंग्रजीत एक सुंदर वाक्य आहे, पीपल बिकम मिझरेबल बिकॉज दे क्रिएट वॉल्स इन्स्टेड ऑफ ब्रिजेस. माणसं दुःखी का होतात? माणसामध्ये आपुलकीचे पूल बांधण्याच्या ऐवजी ते अहंकाराच्या भिंती उभ्या करतात आणि मग माणसं तुटतात, कुटुंब तुटतात. माझी एक गोष्ट तुम्हाला आठवते. मी एका संस्थेसाठी काउन्सिलर म्हणून काम करत होतो, तुमच्याशी शेअर करतो. तिथे एक घटस्फोटाची केस आली होती. पती आणि पत्नी घटस्फोट घ्यायला निघालेले आहेत. ते पती जे आहेत ते एका चांगल्या कंपनीत मोठ्या पदावर आहेत आणि त्याच्या मॅडम आहेत त्या मुंबईतल्या नामांकित चाइल्ड स्पेशालिस्ट आहेत आणि घटस्फोट घ्यायला निघालेत. घटस्फोटाचं कारण काय? मुलाला 12वी नंतर मेडिकलला पाठवायचं का इंजिनिअरिंगला? माझ्या बंधूनो, भगिनीनो, मातानो, विश्वास ठेवा, आजच्या जमान्यात हे घटस्फोटाचं कारण होऊ शकतं. मुलाला 12वी नंतर मेडिकलला पाठवायचं का इंजिनिअरिंगला, हे आजच्या जमान्यात घटस्फोटाचं कारण होऊ शकतं. घटस्फोट घ्यायला निघाले. ते दोघे आमच्या समोर बसले आहेत. मी काउन्सिलर म्हणून त्यांची समजूत घालतोय. एक परिवार तुटेल, एक मुलगा तुमचा बेसहारा होईल. तर त्यांचं, त्या साहेबांचं म्हणणं असं की मुलाचा कल इंजिनिअरिंगकडे आहे, त्याने इंजिनिअरिंगलाच जायला पाहिजे. ही घरात नेहमी बॉसिंग करते, मी तिचं अजिबात ऐकणार नाही, मी अजिबात चालवून घेणार नाही. मॅडमचं म्हणणं असं, मी शून्यातून हॉस्पिटल उभं केलं, हा एकुलता एक मुलगा, त्याला उद्या वारसदार कोण? त्याने मेडिकललाच जायला पाहिजे. तू तू मैं कुणी मागे हटायला तयार नाही. जास्त शिकल्यामुळे माणूस सुशिक्षित होतो, सुसंस्कृत होतो तसं नाही. या गोष्टी संस्कारांवरती अवलंबून असतात.
म्हणून आपल्याकडे जे संस्कार वर्ग घेतले जातात ना केंद्रावरती, त्याचं महत्व ते आहे. त्याचं महत्व ते आहे. दोघंही ऐकायला तयार नाहीत. आमचं एक सिटिंग झालं, आम्ही कंटाळलो, आम्ही त्यांना दुसऱ्या सोमवारी बोलवलं. दुसऱ्या सोमवारी आले, पुन्हा तीच भांडणं, तू मैं अहंकार. हे म्हणतात मुलाने इंजिनिअरिंगला जायला पाहिजे, मॅडम म्हणतात मुलाने मेडिकलला जायला पाहिजे. आम्ही पुन्हा हात जोडले. तिसऱ्या सोमवारी त्यांना बोलवलं. तिसऱ्या सोमवारी शेवटी आम्ही कंटाळलो, आम्ही हात जोडले आणि आम्ही म्हटलं ही केस आम्ही परत मागे रिफर करतो. कोर्टाने आमच्याकडे पाठवली आहे. मी अक्षरशः टेबलवरती हात ठेवून उठत होतो, एवढ्यात माझ्या डोक्यात एकदम वीज चमकली. अरेच्छा, म्हटलं आपण प्रकरणाच्या मुळाशीच गेलो नाही. मुलाला 12वीला मार्क किती आहेत हे आपण विचारलंच नाही अजून. मग त्याला पीसीएम किती आहे, त्याला पीसीबी किती आहे, आपण याच्या तळाशी गेलोच नाही. मी पुन्हा खाली बसलो, मॅडमला म्हटलं बसा मॅडम जरा 2 मिनिटं, मला एक सांगा, मुलाला 12वीला मार्क किती आहे. मॅडम खाली बसल्या, आपल्या पर्स मधनं एक टिश्यू पेपर काढला, लिपस्टिक वगैरे साफ केली आणि हसत हसत मला म्हणाल्या, मुलगा आता 8वीत आहे. बिलीव्ह मी, हास्यास्पद गोष्ट आहे, हास्यास्पद गोष्ट आहे. या गोष्टी, मुलगा 8वीत आहे आणि मुलाला 12वी नंतर मेडिकलला पाठवायचं का इंजिनिअरिंगला, हे आजच्या दिवसात यांचं घटस्फोटाचं कारण होऊ शकतं. आज आपण कुठच्या दिशेने चाललोय बघा, आज आपण कुठच्या दिशेने चाललोय बघ. म्हणून म्हटलं इंग्रजीत एक फार सुंदर वाक्य आहे, पीपल बिकम मिझरेबल बिकॉज दे क्रिएट वॉल्स इन्स्टेड ऑफ ब्रिजेस. वरून पाऊस बरसत असतो, वरून पाऊस बरसत असतो, जमीन जर सुपीक असेल तर त्याच्यात रोपं रुजतात. तो कातळावर पडला तर सरी नुसते ओघळून जातात. आपल्यावर सुद्धा गुरुकृपेचा पाऊस बरसत आहे. विचारांची जमीन सुपीक आहे का विचार करा, तरच आशीर्वादाचं रोप त्याच्यात तरारून येईल. आपल्याला जाणीव आहे का याची? आपले दादांनी लिहून ठेवलंय, दादांनी सांगितलंय की आशीर्वाद घेण्याची पात्रता आपल्या अंगी बाणवावी लागते. आपण ती बाणवली का? कातळ असेल, काळजाचं नुसतं कातळच असेल ना, तर आशीर्वाद मिळतील, पण ते लाभणार नाही, कारण ते काळजाच्या सुपीक जमिनीत रुजलेले नाहीत. ते जर रुजायचे असतील तर आताच मनाची मशागत करा. माझ्या डोक्यात संतांची एक प्रतिमा होती, कशी माहितीये? संत म्हटला की लांब त्याला दाढी पाहिजे, त्याच्या जटा वाढलेल्या पाहिजे, त्याने ते भगव्या रंगाची कपणी घातलेली असली पाहिजे, गळ्यात त्याच्या त्या रुद्राक्षांच्या माळा पाहिजे, अंगाला त्याने इथे असं भस्म ओढलेलं असलं पाहिजे, चटचट चढावा पाहिजे. दादा ह्याच्यात कुठेच बसत नव्हते. 1983 साली दादांच्या पायाशी आलो होतो. मला वाटतं 1991 साली दादांचं प्रस्थान केलं त्याने, महाप्रस्थान. दादा ह्याच्यात कुठेच बसत नव्हते, पण तरी सुद्धा दादा संत होते. अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याचे गळामाळ असो नसो. तुकोबाराया म्हणतात की अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याचे गळामाळ असो नसो. आत्मा ओळखितो चोखाळलेल्या वाटा, त्याचे माथा जटा असो नसो. दादा असे संत होते. दादा प्रॅक्टिकल संत होते. गंमत अशी आहे, आपण या सगळ्यापासून अनभिज्ञ आहोत. लोक, तुम्हाला सांगतो, केंद्रावरती आशीर्वाद मागण्यासाठी दादांकडे माणसं यायची. हे सगळं त्यांनीच सांगितलंय. आणि आमच्याकडे हे आलं, झिरपत झिरपत आलं, हे आमचे ओंकार चाचा आणि लोमटे काका यांच्याकडनं. दादांच्या सन्निध्यात असलेले हे काही शशी काका, लोमटे काका, ओंकार चाचा, ही सगळी माणसं आहेत. त्यांच्याकडनं हे पुढचं सगळं आम्हाला. काय काय कामासाठी माणसं यायची माहितीये? नळाला पाणी चढत नाही, कामवाली टिकत नाही, ऑफिसमध्ये काम खूप असतं, जागा पुरत नाही. खरं म्हणजे आपलं दुःख हे दुःख नसतंच मुळे. आपलं दुःख अक्षरशः अणू एवढं असतं, आपल्याला ते पर्वता समान भासत असतं. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या पायात चप्पल नाहीये, तर ज्याला पाय नाहीये तशा माणसाकडे बघा. तुमचं दुःख तुम्हाला खूप छोटं वाटेल. तुम्हाला जर वाटत असेल की ताटात पंचपक्वान्न मिष्टान्न आज श्रीखंडपुरी नाही आहे, खायला मिळालेली नाही, तर ज्यांना एक वेळचं सुद्धा खायला मिळत नाही त्यांच्याकडे बघा. तुम्हाला वाटेल आपलं दुःख खूप सोपं आहे. तुम्हाला वाटेल माझ्या घरात फॅन आहे, गरम होतं, एसी नाहीये, एसी हवा होता, असं वाटत असेल तर जे मजूर आज उन्हाताना 2-2 हजार किलोमीटरची पायपीट करत निघालेत ना, त्यांच्याकडे बघा. आपल्या म्हातारा आईला कोणीतरी खांद्यावर घेऊन निघालाय, कोणीतरी गरोदर स्त्री मुलाला काकोटेला घेऊन सामान ओढत निघाली आहे, त्यांच्याकडे बघा. तुम्हाला आपलं दुःख खूप छोटं वाटेल.
आपलं दुःख अक्षरशः अणू एवढं असतं. आपल्याला विनाकारण अहंकार चढतो, कोणाला सत्तेचा अहंकार, कोणाला संपत्तीचा अहंकार, कोणाला आणि कसला अहंकार, कोणाला आणि कसला अहंकार. माझ्याकडे जी माणसं येतात त्यांना सांगतो, तुम्हाला अहंकार चढला असेल ना, जास्त तुम्हाला म्हणजे काय म्हणतात, ती पैशाची मस्ती असते माणसाला, संपत्तीची मस्ती असते, कोणी सत्ताधीश असतो, साधा नगरसेवक झाला तरी तो आज बोलेरो घेऊन आणि ते काय तुमचं होंडा सिटी घेऊन फिरायला लागतो. मी त्याला एवढंच म्हणतो की बळारे, एक तिकीट काढ 10 रुपयाचं, इथून परेलला जा आणि सरळ परपेंडिक्युलर टाटा कॅन्सर हॉस्पिटलकडे चालत जा. हॉस्पिटलमध्ये वरती जाऊ नको 17व्या मजल्यावर, टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या परिघात नुसती चक्कर मार. अख्खं दुःख भरून राहिलंय. कुणाची आई, कुणाचा मुलगा वरती असतो दुःख भोगत, कळा सोसत. कुठून काश्मीर मधून, कन्याकुमारी मधून, कुठून बंगाल मधून, कुठून कुठून माणसं आलेली असतात. हातात पैसा नसतो, घरदार गहाण टाकून आलेली असतात त्यांच्या सुटकेसाठी आणि फुटपाथवर राहिलेली असतात. डोक्यावरती साडी किंवा लुंगीचा आसरा केलेला असतो आणि फुटपाथवरती त्या माणसाची वाट बघत असतात. त्यावेळी तुम्हाला कळेल की आपल्यावरती गुरुकृपा आहे, आपण किती सुरक्षित आहोत. तर एक लक्षात ठेवा, चरित्र आणि कर्तृत्व कुठे उसणं मिळत नाही, ते आपल्या अंगी भांडून घ्यावं लागतं. गुरुकृपा ही कळायला लागते, दुःख समजायला लागतं आणि आपलं दुःख किती छोटं आहे जगाकडे. मला पुन्हा एक गोष्ट आठवते. एक शेतकरी होता आणि त्याचं घर म्हणजे लोंढार होतं नुसतं. घरी म्हातारी खोकणारी आई, सतत किरकिर करणारी बायको, 4-5 मुलं पदराला, बाहेर गोठ्यात कलकलाट करणाऱ्या कोंबड्या, 4-5 गाई म्हशी, बकऱ्या बेंबे करणाऱ्या, त्यांचं लोंढार. संध्याकाळी आला तो शेतावर की अक्षरशः काऊन जायचा. मग त्याला कोणीतरी सांगितलं ना, एक चांगले सद्गुरू राहतात, त्यांच्याकडे जा आणि त्यांचं दुःख, तुझं दुःख तू त्यांना सांग, तुझं दुःख ते दूर करतील. तो म्हणाला ठीक आहे. तो त्यांच्याकडे गेला आणि त्याने सांगितलं की, म्हणाला गुरुजी, अक्षरशः वैतागलोय, कंटाळलोय, दुःख एवढं आहे की अक्षरशः असं असं झालंय घरात की घरी सदैव ती म्हातारी खोकणारी, माझी म्हातारी अख्खा रात्र खोकणारी, सदैव कावलेली बायको, गलबलाट करणारी, किरकिर करणारी, 4-5 मुलं, असं सगळं. ते म्हणाले ठीक आहे, हरकत नाही, काय काळजी करू नको, तुझं दुःख मी दूर करतो. मला एक सांग, तुझ्याकडे कोंबडे किती आहेत तुझ्या बाहेरच्या गोठ्यामध्ये? तो म्हणाला असतील 15-20. एक काम कर, आज घरी गेलास ना की त्या 15-20 कोंबड्या गोठ्यात ठेवण्याच्या ऐवजी तुझ्या घरात ठेव. घरात ठेव? हो, माझं घर एवढंस लहान आहे हो, एक खोली फक्त. काही हरकत नाही, गोठ्यात ठेव, घरात ठेव. ठीक आहे म्हणाला, ओके. त्याने त्या रात्री घरात आणला. आता बघा, कल्पना करा, रात्रभर खोकणारी, ढास लागलेली म्हातारी, किरकिर करणारी बायको, सदैव ती कलबलाट करणारी 4-5 मुलं आणि त्याच्यात कलकलाट करणाऱ्या 15-20 कोंबड्या. त्याचं काय झालं असेल बघा. 8 दिवस असेच गेले, कसली झोप नाही, कसली शांती. 8 दिवसानंतर परत उठला, गुरुजींकडे गेला. म्हणाला काय सांगू गुरुजी, माझी झोप हराम झाली, तुम्ही सांगितलं तो उपाय मी केला. बरं, तुझ्याकडे बकऱ्या किती आहेत? तर म्हणाला 5 आहेत. हरकत नाही, काही हरकत नाही, आज गेलास की आज त्या बकऱ्याला आत आणून ठेव घरामध्ये, बघ तुझं दुःख दूर होतं की नाही, तुला मनशांती मिळते की नाही. गुरूंची आज्ञा, विश्वास तर ठेवलाच पाहिजे, बघू ना करून काय होतंय. मग त्याप्रमाणे त्याने काय केलं, त्याला आत आणून बांधलं. आता बघा, आता रात्री ती खा खा खो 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 खोकणारी म्हातारी, अख्खी रात्र ढास लागलेली, रात्रभर किरकिर करणारी बायको, 4-5 कलकलाट करणारी पोरं, 15-20 कोंबड्या, त्यात आता ह्याने बे बे करणाऱ्या बकऱ्या आणून बदल्या, लेंड्या घरामध्ये, कोपऱ्या, त्या कोंबड्यांचा किलकिलाट, कशी झोप लागणार मला सांगा. 8 दिवस असेच गेले, कसली झोप नाही, कसलं काय हो. पुन्हा पुढच्या रविवारी गुरुंकडे गेला. गुरुजी म्हणाले ठीक आहे, काय आहे, तुझं दुःख मी दूर करतो ना, मला सांग तुझ्याकडे म्हशी किती आहेत? तो म्हणाला 2 आहेत. आज रात्री त्यांना घरात घे. म्हणाला ठीक आहे, हरकत नाही, गुरुची आज्ञा, बघू ना करून. रात्री गेला, म्हशीना घरात घेतलं. आता पुन्हा इमॅजिन करा, व्हिज्युअलाइज करा, रात्रभर ढास लागलेली म्हातारी, किरकिर करणारी बायको, सदैव कलकलाट करणारी 4-5 पोरं, त्या कोंबड्या, बेंबे करणाऱ्या त्या 5 बकऱ्या आणि आता 2 त्या एवढ्याशा घरात म्हशी, त्यांनी शेणाची सगळी घाण करून ठेवलेली. कसला झोपतोय आणि काय. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि पुन्हा गुरुजींकडे गेला. असं का? एक काम कर ना, त्या कोंबड्या, त्या बकऱ्या आणि त्या म्हशी, या सगळ्यांना आज गेलास की घराच्या बाहेर काढ, घर तुझं स्वच्छ शेणाने सारवून घे, गोमूत्र शिंपड
आज रात्री तुला झोप लागते की नाही मला सांग. तो गेला. त्याप्रमाणे त्याने केलं. त्या सगळ्यांना घराच्या बाहेर काढलं. घर स्वच्छ शेणाने सावरून घेतलं आणि छान झोप लागली त्याला. दुसऱ्या दिवशी गुरुजींकडे गेला, म्हणाला काय सुंदर झोप लागली हो. गुरुजी त्याला म्हणाले, अरे तू माझ्याकडे आला होता त्यावेळी हीच परिस्थिती होती, काय वेगळं होतं. मी तुला फक्त दुःख काय आहे ते दाखवलं, त्याची जाणीव करून दिली. तेव्हा तुला कळलं तू आज जो आहेस तो सुखात आहेस. आयुष्य असं असतं. लोक आनंदाने जगायचंच नाकारतात. अध्यात्म ही खूप पुढची पायरी आहे. आपण सगळे करतो कशासाठी? नोकरी, संसार, मुलं बाळ. आपण केंद्रावर येतो कशासाठी? आनंदासाठी. मग त्या आनंदाने करतो का? आपल्या मनाला विचारून बघा, उत्तर येईल नाही. उत्तर येईल नाही. आनंद ही अशी संपत्ती आहे, बाबांनी तुम्हाला फ्री मध्ये दिलेली आहे, की ती विकता येत नाही. त्याच्यामुळे तिच्यावरती सेल टॅक्स लावता येत नाही. ती खरेदी करता येत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावरती गव्हर्नमेंटला वॅट लावता येत नाही. तिचं ट्रेडिंग करता येत नाही. त्याच्यामुळे आपल्या मोदी साहेबांना तिच्यावरती जीएसटी लावता येत नाही. बरोबर आहे. तिचं देवाणघेवाण करता येत नाही. ती आपल्या मनातच असावी लागते. त्यामुळे तिचं डिमॉनिटायझेशन करता येत नाही. म्हणजे ती आत्म्याशी एवढी निगडीत आहे की जसा आत्मा आहे ना, ज्याला वारा विझवू शकत नाही आणि ज्याला पाणी भिजवू शकत नाही आणि ज्याला अग्नी जाळू शकत नाही, तसा आनंद असतो. पण आपण त्यापासून अनभिज्ञ असतो. तुम्हाला आनंदी व्हायचंय कधी? आत्ता, आज, आत्ता, इथे, या क्षणाला आनंदी व्हायला शिका. या क्षणाला आनंदी व्हायला शिका. कुठे होणार आनंदी? इथे, आता, जिथे बसलाय तिथे. आणि कसं होणार? दुसऱ्यांना आनंद देऊन. टाइम टू बी हॅपी इज नाऊ. नर्सरीची एक राईम आहे बघा. अच्छा, आपल्यापैकी कुणाला, मला वाटतं की कॅनडा मधून आपले काही मित्र ऐकतायत, आपल्यापैकी कुणाला जर मराठी समजत नसेल तर मला कृपा करून सांगा. मी हिंदी छान बोलू शकतो. म्हणजे सर्वांना, बाजूला चॅट बॉक्स ओपन आहे, तिथे जरूर लिहा की आपल्याला समजत नसेल तर. सो नर्सरीची एक फार सुंदर राईम आहे की टाइम टू बी हॅपी इज नाऊ, place to be happy is here, and the way to be happy is to make someone happy and to bring little heaven down here. Time to be happy is now, place to be happy is here, and the way to be happy is to make someone happy and to bring little heaven down here. तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही स्वर्ग निर्माण करू शकता. फक्त सकारात्मक मनोवृत्ती तुमच्याकडे पाहिजे. लोकांना प्रेम हवं असतं, पण त्यांना साधं गुड मॉर्निंग दुसऱ्याला करता येत नाही. दुसऱ्याने दिलेलं प्रेम स्वीकारता येत नाही. तुम्हाला सांगतो, ज्या माणसाला आयुष्यात प्रेम लाभलं नाही ती माणसं दुर्दैवी, आणि ज्या माणसाला ते लाभूनही स्वीकारता आलं नाही ती माणसं कपाळ करतील. प्रेम तुमच्या आजूबाजूला भरलेलं आहे, पण तुम्हाला ते कळलं पाहिजे. बघा, आजूबाजूला लोक मरतायत. अहंकार, कसला अहंकार, कसला अहंकार घेऊन बसला. एक मला 4 ओळींची कविता आठवते की जगणे खोटे, मरण खरे रे, सोने खोटे, सरण खरे रे. आज रोज जे आकडे येतात मरणाऱ्या माणसाचे, तुम्हाला खरं वाटेल बघा. जगणे खोटे, मरण खरे रे, सोने खोटे, सरण खरे रे, हे मोठे पण त्याहून खोटे, गुरुरायांचे चरण खरे रे. हे आयुष्य असं आहे. भलत्या गोष्टीचा अहंकार करू नका. माणसामध्ये गैरसमज कसे निर्माण होतात. माणसं आयुष्यावर प्रेम का करू शकत नाही, हे मला पडलेले प्रश्न आहेत. कबीर म्हणतो, पोथी पडी पड जग मुआ, बयान पंडित कोय, 2.5 अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. आयुष्यावर प्रेम करा. बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. मैं बसाना चाहता हूँ एक गांव धरती पर, आदमी जिसमें रहे बस आदमी बनकर, उस नगर की हर गली तैयार करता हूँ, हाथ खाली है मगर व्यापार करता हूँ. बस
आदमी हो आदमी से प्यार करता हूं. किती सुंदर काम बाबाने दिलंय बघा. काय बाबा सुद्धा मोठे अवली आहेत. एखाद्या घरात एखाद्या हुशार मुलाला जन्माला घालतात. तल्लख मुलगा, तो जीव, त्याला खूप शिकवतात. बुद्धिमान, LLB करतात, ऍडव्होकेट करतात, वकील करतात, जज करतात, एखाद्या उच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती करतात आणि काम काय देतात? सजाए मौत. एखाद्याला मृत्यूदंड सुनावण्याचं काम देतात. त्याने मला एका गरीब घरात जन्माला घातला, आयुष्यभर हालपेष्टा दिल्या, ससे हुलपट दिली, अवहेलना दिल्या, अपमान सोसायला लावले, अपयश पाहायला लावली आणि काम काय दिलं? लोकांना आनंद वाटण्याचं. बघा किती अजब काम आहे बघा. आणि हे सगळं तुमच्यामध्ये आहे. तुमच्यामध्ये म्हणजे मागे एकदा ओंकार चाचा, एका मला ओंकार चाचांची पदोपदी आठवण येते. ओंकार चाचाने एवढी शिस्त लावली आयुष्याला, अध्यात्माला. ओंकार चाचाने एवढे संस्कार केले. ते एकदा असं म्हणाले होते जोगेश्वरी केंद्रावरती मुलाखत घेताना, की आपण जेव्हा जाऊ तेव्हा लोकांनी प्रेत गेलं असं नाही म्हटलं पाहिजे, प्रेम गेलं असं म्हटलं पाहिजे. प्रेम गेलं असं म्हटलं पाहिजे. नाहीतर आयुष्याचं काय हो, की बघा मी बोलतोय आणि माझ्या बाजूला मशीद आहे, तिकडे नमाज सुरू झालाय बघा. म्हणजे परमेश्वराने सुद्धा तिकडनं मी जे बोललो त्याला दुजोरा दिलाय. हा, कबीर तुम्हाला माहिती आहे, कबीर म्हणून गेलाय. कबीर असं म्हणतो की जब आप आए इस जग में जग हसे और आप रोए. आपण प्रत्येक जण रडत येतो या जगात येताना. कबीर असं म्हणतो की जब आप आए इस जग में जग हसे और आप रोए, अब ऐसी करनी कीजिए कि जब आप जाए इस जग से आप हसे और जग रोए. जेव्हा तू या जगात आलास तेव्हा तू रडत होतास, तेव्हा तू रडत होतास आणि लोक हसत होते. जेव्हा जीव जन्माला येतो तेव्हा लोक साहजिकच, नवीन जीव जन्माला आला, आपल्या जन्माने कोणीतरी आई बनत असतं, कोणीतरी बाप बनत असतं, कोणीतरी आजोबा बनत असतं, कोणीतरी काका बनत असतं, स्वागत असतं, आपण रडत येतो. जेव्हा तू या जगात आलास तेव्हा तू रडत आलास आणि लोक हसत होते. आयुष्यावर एवढं प्रेम कर की जेव्हा तू या जगातनं जाशील तेव्हा तू हसत जाशील आणि लोक रडतील तुझ्या करता. हे आयुष्य आहे. आयुष्याचं सार्थक झालं पाहिजे बघा, आयुष्याचं सार्थ. आणि यासाठी आयुष्यात प्रेम वाढ. दादाने तरी काय केलं आपल्याला हेच शिकवलं. बाबांनी काय केलं? बाबा म्हणजे कारुण्याची मूर्ती होते. आज 10वा नाथ आपल्या कार्यात शिकवलं जातं. 9 नाथानंतर 10वा नाथ म्हणजे साईनाथ. या लोकांनी काय केलं या विभूती. आणि आपलं हे गेल्या जन्मीचं काहीतरी, म्हणजे मी म्हणतो आपली पुण्याई नाही, आपल्या पूर्वजांची पुण्याई की आपण या मार्गात आलो. आणि आनंदाने कसं जगायचं. माझे गुरु पाडगावकर असं म्हणायचे की सांगा कसं जगायचं, कण्यात कण्यात की गाणं म्हण तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना. ऊन ऊन 2 घास तुमच्यासाठी वाढतच ना. मग शाप देत बसायचं का दुआ देत हसायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. ही सकारात्मकता पाहिजे आपल्या जगण्यामध्ये. वेली पायामध्ये काटे सलतात हे अगदी खरं असतं. पायामध्ये काटे सलतात हे अगदी खरं असतं. आणि वेलीवरती फुलं फुलतात हे काय खोटं असतं. मग काट्यासारखं फुलायचं, फुलासारखं फुलायचं का काट्यासारखं सलायचं तुम्हीच ठरवा. पुढे असं म्हणतात, प्याला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं आणि प्याला अर्धा भरलाय असं सुद्धा म्हणता येतं. मित्रांनो, माझ्या भगिनींनो, मातांनो, इथे प्रत्येक जण जन्माला येताना आपल्या प्रार्थनाचा प्याला घेऊन जन्माला आलेला आहे. आणि नियतीने कुणाचाही प्याला पूर्णपणे भरलेला नाही. आपल्या प्रत्येकाला काही प्रमाणात सुख दिलेलं आहे आणि बाय डिफॉल्ट प्रत्येकाला दुःख दिलेले आहेत. मग आपल्याकडे जे नाही त्याचं भांडवल करत बसायचं, आयुष्यभर रडत बसायचं की जे आहे त्याचा आनंद घ्यायचा. सी लाईफ इज युअर्स, चॉईस इज युअर्स. प्याला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं आणि प्याला अर्धा भरलाय
असं सुद्धा म्हणता येतं. मग सरलाय म्हणायचं का भरला आहे म्हणायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कळत कळत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. लाईफ इज युअर्स. पुन्हा सांगतो, तुम्ही तुमच्या जीवनाचे मुखत्यार आहात. गुरुकृपेचा आशीर्वाद जरी वरतून बरसत असला तरी जोपर्यंत तुम्ही तुमच्या जमिनीची मशागत करत नाही तोपर्यंत तुम्ही आनंदी राहू शकत नाही. तोपर्यंत ती गुरुकृपा तुम्हाला जाणवणार नाही. म्हणून सांगतो की आयुष्यावर प्रेम करा. लाइफ इज नथिंग बट अ लाइव कंसेप्ट. जिंदगी एक जिंदा आदमी की तरह होती है. तुम्हाला आयुष्यात प्रेम लावावं असं वाटत असेल तर तुम्ही आयुष्यावर प्रेम करा. आयुष्य तुमचं आहे, तुमचं स्वतःच आहे. मग आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगावर, प्रत्येक घटनेवर, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करायला शिका. आणि त्यावेळी आयुष्य तुमच्यावर प्रेम करू लागेल. जिंदगी बोझ नहीं, ताज है. जिंदगी को सजा मत समझो, जिंदगी साज है. जिंदगी बोझ की तरह खींचना है जिंदगी को, या ताज की तरह बांधना है. एखाद्या मुकुटासारखं, एखाद्या क्राउन सारखं सन्मानाने आयुष्य मिरवायचं. अगेन लाईफ इज युअर्स, चॉईस इज युअर्स. बघा, आयुष्य तुमचं आहे. पुन्हा सांगतो, आणि ज्या गोष्टीवर आपल्याला अधिकार चालत नाही त्या गोष्टी सोडून द्या. कशाला वाटायला जात आहे. गुरूंनी आपला मार्ग खूप सुकर केलेला आहे. दीपक दादांचं एक सेमिनार होतं 1992 साली झालेलं सेमिनार. 1992 म्हणजे 28 वर्ष झाली. RCFच्या त्या सभागृहामध्ये चेंबूरला सेमिनार झालेलं. दादांची शिरोड्याची सेमिनार अटेंड करण्याचं भाग्य मला मिळालं नाही. खूप लहान होतो त्यावेळी, किंवा त्यावेळी मी या मार्गात नव्हतोच. 83 साली आलो मी. 91 साली माझ्या आठवणीप्रमाणे दादा गेलेले. 92 साली दीपक दादांचं 10 दिवसाचं सेमिनार झालं होतं. ते जे सेमिनार होतं, ते सेमिनार जे होतं ते माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट होता. आयुष्याचा अर्थ मला त्या 10 दिवसात कळला. ते मी असं शिकलो किंवा दीपक दादांनी सांगितलं होतं की ज्या गोष्टीवरती आपला अधिकार चालत नाही त्या गोष्टींना हसतमुखाने सामोरं जाण्याशिवाय गत्यंतर नसतो. आपल्याभोवती गुरुकृपा, आपण खूप सुखी आहोत. बघा, मी कुठच्या सोसायटीत फ्लॅट घ्यायचा मी ठरवू शकतो, बरोबर आहे. मी कुठच्या सोसायटीत फ्लॅट घ्यायचा हे मी ठरवू शकतो. माझ्या शेजारी कोण राहायला येणार मी ठरवू शकत नाही. आय हॅव टू फेस इट. इथून नागपूर पर्यंतचा प्रवास आहे. नागपूरला मला भाषणासाठी निमंत्रण आलेलं आहे. माझ्या हातात काम काय, फक्त इंटरनेटवर बसून माझं तिकीट बुक करायचं. कुठची गाडी, हावडा मेल का गीतांजली एक्सप्रेस, माझा क्लास कुठचा, 3 टायर एसी का 2 टायर एसी, बस तेवढं, त्याच्या पलीकडे नाही. मग ती गाडी डिरेल होणार आहे का व्यवस्थित जाणार आहे, का तिला अपघात होणार आहे, ती वेळेवर येणार आहे का लेट येणार आहे. 15 तासाच्या प्रवासात माझ्या शेजारी कोणी मला तंग करणारा बेवडा येणार आहे की कोणी चांगली फॅमिली, माझ्या हातात नाही. आयुष्य माझं आहे, जसं त्याला सामोरं जावं लागतं. जायला शिका. एक अंड, लक्षपूर्वक आहे का, एक अंड जेव्हा आतून फुटतं तेव्हा एक जीव जन्माला येतो, आणि तेच अंड जेव्हा बाहेरून फुटतं तेव्हा एक जीव मरतो. बिकॉज अप्रोच इज इम्पॉर्टंट. आयुष्याच्या प्रत्येक घटनेकडे, प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा अप्रोच तुमचा कसा असतो हे महत्वाचं आहे. एक शेवटची 5-10 बघा, बघता बघता 35 मिनिटं कशी झाली कळली नाही. एक 5-10 मिनिटं आपल्याला घेतो आणि त्यानंतर आपण या अध्यायाची समाप्ती करून फार छान आनंद होतोय आणि खूप छान माणसं समोरून मला प्रतिसाद पण इथे मिळत आहेत आणि खूप लोक छान बघतायत, मी पाहतोय. आपण विनाकारण ना आपलं मन, आपलं अस्तित्व हे कारणाशिवाय दुःखाला आनंद दिलेलं असतं. तुम्हाला सांगतो, आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर दुःखाची एक फॅमिली आहे. लक्षपूर्वक आहे का, हे तुम्हाला आणि कोणी सांगणार नाही. दुःखाची एक फॅमिली आहे, दुःखाचा एक परिवार आहे. अपेक्षा आणि निराशा या दुःखाच्या 2 बहिणी, दुःख यांचा सगळ्यात धाकटा भाऊ. आणि ही जी फॅमिली आहे ना,
भाऊ बहिणी वगैरे वगैरे यांचं दुःखावरती खूप प्रेम आहे. तुम्ही ह्यांना बोलवलत ना की दुःख तिथे येतच येतं. ही जी अपेक्षा आहे ना थोरली बहीण, हिचं खूप अशी लोकांपासून एक्सपेक्टेशन्स असतात. मला हेच मिळालं पाहिजे, मला तेच मिळालं पाहिजे, मला रांगेत पहिली सीट दिली पाहिजे, लोकांनी उठून माझं स्वागत केलं पाहिजे. मग मनासारखं झालं नाही की जे काही होतं त्याला अपेक्षा भंग असं म्हणतात. अपेक्षा भंग झाला की निराशा दाटून येते आणि अपेक्षा आणि निराशा गळ्यात गळा घालून रडायला लागतात. आणि ह्या रडायला लागल्या की तुमच्या घरात दुःखाचा ऑटोमॅटिक प्रवेश होतो. असं आहे बघा. यांचा आणखीन एक मोठा भाऊ आहे, तुम्हाला माहिती आहे का? त्याचं नाव अहंकार. मी मगाशीच त्याचा उल्लेख केलाय. तो तसा छान आपल्या ऐपतीत राहतो, सूट बूट टाय बाय असं लावून. तो इथे तिथे मिक्स होत नाही. तो सहसा कोणासमोर वाकत नाही. त्याचं सुद्धा म्हणणं तेच असतं, मी असं मी ताठ राहणार, मी कुणासमोर वाकणार नाही, माझ्या समोर त्यांनी वाकलं पाहिजे. या अहंकारामुळे माणसं पुन्हा दुःखी होतात. या अहंकाराचा एक धाकटा भाऊ आहे, त्याचं नाव आहे क्रोध. हा अशा टपोरी असतात ना गल्लीतले भाई, डोक्याला अशी पट्टी बांधणारे, आणि हम आएगा जाएगा करेगा क्या दिखेला नाही क्या, अशी त्यांची भाषा असते, रावडी भाषा. तो सरळ उठला की सरळ अटॅकच करतो. हे अहंकार आणि ही क्रोध, हे दोन भाऊ त्याचे, त्याच्यापेक्षा मोठे. हे जिथे जातात तिथे दुःख ऑटोमॅटिक येतं. आणि ह्यांची एक तुम्हाला सांगतो, फॅमिली इथेच नाही संपत यांची. ह्यांची एक सावत्र बहीण आहे, हिचं नाव आहे असूया, जेलसी. ही सासरी गेलेली असते बरं का, पण ती सासरी कधीच नांदत नाही. ही नेहमी माहेरी मुक्कामाला असते. आणि हिला पोटदुखीचा विकार आहे. हिला दुसऱ्याचं बरं बघवत नाही. दुसऱ्याचं काही बरं झालं की हिच्या पोटात दुखायला लागतं, आणि म्हणून तिला असूया म्हणतात. आणि हिच्या पोटात दुखायला लागलं की तुमच्या घरात दुःखाचा प्रवेश होतो. मला सांगायचं हे आहे की तुम्हाला जर दुःख नको असेल, तुमच्या घरात गुरुकृपेचा आशीर्वाद नांदायचा असेल, तर दुःखाच्या या भावंडांना तुमच्या घरात थारा देऊ नका. अपेक्षा, निराशा, अहंकार, क्रोध, असूया या सगळ्यांना तुमच्यापासून दूर ठेवा. बघा तुमच्या घरात आनंद नांदतो की नाही. तुमच्या काळजाच्या जमिनीची मशागत करा. फार सुंदर. बघा वरून गुरुकृपा अजूनही बरसत आहे बघा. हो आपण बोलतो, मी पुन्हा सांगतो, मी बोलत नाहीये, कुणीतरी ती शक्ती वरती टच करते, अदृश्य हात कुणीतरी. मी अतिशय नम्रपणे सांगतो, तुम्ही मला तिथे हे तर फार सुंदर बोलताय वगैरे, तिकडे मला चॅट मध्ये मी खरंच बोलत नाहीये. लोक विचारतात हे कसं बोलायला जमतो तुला. मी एवढं सांगतो अतिशय विनम्रपणे की मत पूछो ये क्यों और कैसे, उत्तर मुझको ज्ञात नहीं, वो कहता है मेरे मुंह से मेरी ये औकात नहीं, मेरी ये औकात नहीं. तर फार सुंदर वेळ गेला तुमच्यासोबत. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गेल्या जन्मीचं भाग्य म्हणून आपण या गुरुमार्गात आलो आहोत. तर तुमच्या घरात हा गुरुकृपेचा आशीर्वाद सदैव नांदो. पाऊण तास होत आलेला आहे. आणि सभा असो, मैफल असो, एखादी सुंदर सजलेली मैफल असो, एखादं भाषण असो, त्यातनं त्या क्षणालाच माणसाने एक्झिट घेतली पाहिजे की लोकांना वाटलं पाहिजे की हा माणूस अजून हवा होता. मी तर असं म्हणतो की बाबांनी आणि दादांनी मला आयुष्यातून सुद्धा अशा वेळी एक्झिट द्यावी की लोक म्हणतील हा आयुष्यात अजून हवा होता. इट इज बेटर टू रिटायर व्हेन पीपल आस्क यू व्हाय, टू नॉट व्हेन पीपल आस्क यू व्हाय नॉट. लोकांना हवं असं वाटेपर्यंत थांबण्यात मजा असते, त्यांना नकोसं होईपर्यंत थांबण्यात आयुष्याला अर्थ नाही. तेव्हा तुम्हा सर्वांना एका कवितेने तुमचा निरोप घेतो. मी अगोदरच म्हटल्याप्रमाणे 37 वर्षांचा प्रदीर्घ काळ बाबांनी आणि दादांनी या आयुष्यावरती
गुरुकृपेची पखरण घातली, आयुष्यात कसली ददात नाही पडली बघा. संकट येतात पण बाजूने अशी स्पर्श सुद्धा न करता निघून जातात. मी अजून अजाण आहे, मी अजून अज्ञान आहे, मी अजून चुका करतो, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर यापासून मी अजूनही दूर होऊ शकलेलो नाही. पण मला काय हवं असतं ते त्या गुरु माऊलीला समजत असतं आणि त्या त्या प्रसंगातून सही सलामत माझी सुटका होत असते. एक कविता अशी आहे ज्या कवितेने मी निरोप घेईन की तुझीच पूजा तुझी आरती तुझीच आराधना, तुझीच पूजा तुझी आरती तुझीच आराधना, स्वतःच झालो तुझ्या पूजेचा प्रसाद नारायणा. मुक्या मुक्याने दिल्यात हाका तुला पोचल्या कशा. मी काहीच मागायला गेलो नव्हतं रे, मला काय हवं इथे स्पंदन उमटली आणि तिथे ती समजत गेली. मुक्या मुक्याने दिल्यात हाका तुला पोचल्या कशा, शब्द वाचून संवादाची तुझी नि माझी भाषा. तुझ्यात मी अन मनात माझ्या तुझीच संवेदना, स्वतःच झालो तुझ्या पूजेचा प्रसाद नारायणा. तुझा अंश मी तुझा वंश मी चिरंजीव अविनाशी. आता मागे नाही फिरायचं, पुढचा जन्म कार्य परत्वे. जन्म तर नकोच पुढचा, पुढे तिथेच विलीन व्हायचं. आता वासनांच्या वेटोळ्यात पुढचा जन्म घेणे नाही, पण तो जर का असला तर तो कार्य परत्वे मिळाला पाहिजे, कर्म परत्वे नाही. तुझा अंश मी तुझा वंश मी चिरंजीव अविनाशी, आणि तुझेच देणे तुलाच अर्पण तुझ्याच पायाची. अस्तित्वाची तुझ्या वाहते देहातून चेतना, स्वतःच झालो तुझ्या पूजेचा प्रसाद नारायण. तेव्हा आपला निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. मी इथे थांबतो. आपल्या सर्वांवरती गुरुकृपेचे मेघ अखंड बरसत राहोत. आपल्या सर्वांना सुख शांती समाधान ऐश्वर्य आरोग्य असं लाभो. आपलं सगळं जगच एका वाईट अशा कालखंडातनं पास होत आहे. जसं काही आमची कोकण कन्या एक्सप्रेस मुंबईहून गोव्याला जाताना वाटेत 6.5 किलोमीटरचा एक मोठा बोगदा लागतो रत्नागिरीच्या पुढे, तसा हा मोठा हा काळोखा बोगदा लाभलेला आहे. पण प्रत्येक बोगद्याला एक शेवट असतो. लवकरच हा शेवट आपल्या दृष्टीपथात येईल. तुमच्या मनातली निराशा तुमच्या मनातली उदासीनता सगळी त्या काजळी नष्ट होऊन जावो आणि तुम्हाला आनंद लाभो अशी मी गुरुचरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. फार छान सांगितलं, खूप छान सांगितलं. आणि खरं म्हणजे सकारात्मक विचार सगळ्यांनी केला पाहिजे, हे महत्वाचं सांगितलं. गुरुकृपा आहे आपल्यावरती.